नमस्ते, मी आज फ्लावरची फ्राय करून दाखवते आहे. त्याचं साहित्य दाखवते. हा फ्लावर आहे पाव किलो, हे तेल आहे, हे मिरची मसाला आहे, हे मीठ आहे, हे अद्रक लसूण आहे, हे 2 टोमॅटो घेतले आहे बारीक बारीक आणि 2 छोटे कांदे आहेत. आता हे कढीपत्ता आहे, 2-3 पानं आहेत आणि कोथिंबीर आहे. आता मी आहे ना पहिला कांदा तेलामध्ये टाकते. गॅस पेटवला आहे आणि कढई ठेवली आहे. आता त्याच्यामध्ये मी थोडं तेल टाकते. त्याच्यामध्ये कांदा टाकते पहिला. आता त्याच्यामध्ये अद्रक लसूण टाकते. हे बारीक चेचून घेतले आहे. अद्रक लसूण आहे ना बारीक चेचून घेतली, ती टाकली. आता याच्यामध्ये आहे ना हे फ्लावरचे तुकडे आहेत ना केलेले ते टाकते. आता त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकते. पहिला टाकायला विसरले. आता त्याच्यामध्ये आहे ना हे टोमॅटो टाकते. आता हे आहे ना जरा झाकण मारून आहे ना वाफ लावायला ठेवते आणि नंतर त्याच्यामध्ये मीठ आणि मसाला टाकणार आहे. आता त्यामध्ये थोडं आहे ना झाकण ठेवते, म्हणजे ते शिजायला पाहिजे ना म्हणून. आता 2 मिनटं झाकण मारून ठेवलं होतं. आता याच्यामध्ये आहे ना मिरची मसाला टाकते, मीठ टाकते, कोथिंबीर टाकते. हे मिरची मसाला आहे, 1 चमचा टाकायचा. हे मीठ आहे. आणि हे ना कोथिंबीर आहे. आता सर्व हलवून आहे ना परत वाफेवर ठेवायचं, पाणी नाही टाकायचं आहे. म्हणजे सुकी फ्राय बनवायची आहे फ्लावरची. आपण मधून आहे ना 2-2 मिनिटांनी जरा हलवून बघायचं शिजलं काय, म्हणजे फ्लावर शिजायला पाहिजे. कारण परत झाकण मारून ठेवते, पाणी नाही टाकायचं आहे. गॅस बंद करते आणि बघूया आपली भाजी कशी छान झाली आहे. गॅस बंद केला आहे आणि बघा छान झाली आहे भाजी. आता मी तुम्हाला काढून दाखवते. अशी मस्त सुकी फ्राय करायची, फ्लावर फ्राय. आता मी तुम्हाला काढून दाखवते. फ्लावर फ्राय मस्त तयार रेडी झालेली आहे, छान झाली आहे. तुम्ही पण करा आणि मला फोटो काढून दाखवा.